महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। या कार्यक्रमात सिंधुदुर्ग पोलीस दलातील गुन्हेशोधक पथकातील श्वान रॅम्बो यानं सादर केलेल्या चित्ररक प्रात्यक्षिकाने उपस्थितांची मन जिंकून राज्यभर त्याचं कौतुक होत आहे। पाहूयात। आणि आता गुन्हेगाराचा शोध घेण्याकरता आलेला आहे श्वान रॅम्बो। सिंधुदुर्ग येथील आमचा हा श्वान रॅम्बो पोलीस हवालदार अमित साईडला पाठीवर त्यासाठी गेलेला आहे। क्या बात आहे। श्वान रॅम्बो आणि आरोपीस शोध घेतलेला आहे। आरोपीस शोध घेतला आहे।